पुन्हा ते उद्योग व्यवस्थित चालू. मित्रांनो, आज आपण नेले होते म्हणजे खरारेवाडीत होळीकडे. म्हणजे आज होळीचं दुसरं दिवस आहे आणि आज ही होळी आहे. ती काल तुम्ही बघला असाल की एक होळी जातात आणि आज दुसरी होळी आहे ती ह्या करतले. म्हणजे ह्या ठिकाणी पूजा बिजा सगळं काय काय करतात आणि नवसानी असतात आणि नंतर होळी ह्या करतले. तर खूप मंडळी जमलेली आहे बघा. खरारेवाडीतील ग्रामस्थ परत आणखी मुंबईतून आणि येलेले होळी एक सगळेजण जमलेले आहेत बघा. आणि तर त्या ठिकाणी आता पूजा करतले आहेत. तर आम्ही थंय जाऊया कशा प्रकारे पूजा बिजा करतात, काय काय करतात, नवस बिवस असतात ते कसे करतात ते आपण बघूया आता. चला तर मित्रांनो, काय पूजा आणि काय प्रक्रिया केली जातात ती बघू शकता तुम्ही बघा. मित्रांनो, आता पूजन आणि झालेला. आता जे गव्हात आणतलेत आणि टाकतलेत आणि होळी करतले. त्यानंतर त्या ठिकाणी नारळ ठेवतले आणि त्यानंतर जी गाराणे बिराणे असतात काय काय ते करतलेत आणि नारळ फोडतलेत. तर कशा प्रकारे ही प्रक्रिया केली जातात ते तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. आणि आता तुम्ही बघू शकता किती मंडळी जमली आहे ते.
थोडासा मित्रांनो गव्हात टाकलेला आता थोडा तो शिरा तो होळी करत आहेत. नारळ ठेवून झालेले आहेत. आता गाराणा असता जाता दरवर्षीचा त्या घालताले जातात. आज या ठिकाणी होळीची कामगिरी उभारणी झाल्यानंतर दुसऱ्या दिनाकडे आज आपल्या या ठिकाणी महागणपतीचं पूजन करून आज होळीला प्रत्येकाने लेकरांनी भरलेलं फळ असा रपईसाठी हा ठेवलेला आहे. मान्यता करावी उद्या इथपासून पोलिसाकडे प्रत्येकाच्या आवडावाकडे उद्योगधंद्याकडे सुखाकडे यश प्राप्त करावं. काही सुख आपल्या घरी नसल्यास करावी. सुख समाधान द्यावं. शेतीवाडीकडे आवडावाकडे इथपासून पोलिसापर्यंत असलेल्या बँकेत रक्षण करावं. पुढे आपलं सहाय्य गती राहून या वर्षीची केलेली सेवा रखवाईसाठी आज भरलेलं फळ प्रत्येकाला आज या ठिकाणी दिलेलं आहे. होळी मान्य करावं. पुढे आपलं सुख समाधान देऊन प्रत्येकाचे विचार हेतू सफल करावे. आगास आपल्याकडे पावावे रक्षण करून आंदोलन करून आपली वार्षिक रखवाईची मित्रांनो हे जे नारळ सगळे बांधलेले आहेत ते नवस आहेत. ते नवस करतात ते नारळ बांधतात असं बोलतात. आणि ते जे नारळ असतात ते वर बांधलेले आहेत. तो फुटलेला काढा तो बघ.
आणा होतो पुटको काढ होतो हा होय हो बोलले बोलले पाहुण्यांका देवा देताना मग पाहुणे मंडळी कोण इथून आता तर मित्रांनो जे काही पाहुणे असतात तर जे कोणते नारळ देऊचे असतात त्यांचं ह्या असतात मान असतात त्यांचं देते तर हा मित्रांनो एक प्रसाद दिलेली आहे प्रसादी केली जात आहे बघा जे काय काय खाऊ परत मिठाई असतात त्याची आणि ह्यासाठी की बघा हे सगळे प्रसाद घेतात तर हा मित्रांनो तर होळीचा होळी कडला सगळा झाला आणि आता तीन चार घरं असतात ती करतले आणि जातले 3-4 घरं असतले ते करतले त्या ठिकाणी जातले आणि आज तर पहिल्यांदा सुनील सावंत यांच्या घराकडे जातले सुनील किंवा अनिल गिरणवाले असं म्हणतात त्यांच्या घराकडे बघा ना जातात हा पहिला घरा ज्यांच्या घराकडे येतात आणि बघा हे सगळे मंडळी बसले त्यांना पाणी बिती देतले परत काहीतरी खाऊसाठी काहीतरी प्रसाद थोडंसं देतले ते बघा मित्रांनो सगळी मंडळी जी आहे ती आता आणखी आता एक घर झालं आता दुसऱ्या घराकडे चालली आहेत म्हणजे त्यांची ठरलेली जी घरं ती 1-2 दिवस म्हणजे आजचा दिवस जी 3 काय किती घरं ती मेन घरं असतात त्या ठिकाणी जातले आहेत आणि त्यानंतर समाप्त जातले ह्या घरा त्या ठिकाणी आता येईल ते बघा तर ह्या घरा ठिकाणी येले हे बघा ह्या दुसऱ्या घरा त्या ठिकाणी येले असं काय Thank you.